गाडीच्या इंटरक्लिनिंगचे काम झालेलं आहे आणि आता लेट्स गो टू वॉशिंगला चाललेलं आहे. तर मंडळी पोचलेलं आहे वॉशिंग सेंटरला. आता गाडी व्हॅक्यूम क्लिनिंग करण्यासाठी लावणार आहे. चला बघू. काय रे, काय करतोय? काय नाही, गाडी वॉशिंगला आणली. आता त्याला 2 नंबर आहेत म्हणून थांबतो बसलो. पुढे 2 नंबर आहेत का? होईल लगेच म्हणलं. त्याला सांगितलं की येईल लगेच. रबिंग कुटिंग करने का उसको बुलाया मैंने. बॉल है का उसको? बॉल है ना. लेमन के वाले भी दिए, उसको बोल भी दिया है. क्या बोलते है? गाड़ी रबिंग करने के हमको जल्दी जाने का, दूसरा भी काम है हमको भैया. ऐसा नहीं चलता है. ऐसा काहे करे तो भैया. म्हणलं डिलन्स का म्हणते चले चले चले. रबिंग काय म्हणून चले चले म्हणत होता. तर विषय असा आहे, फलटणवरून सांगली या गावामध्ये आम्हाला विंटो कारचे रबिंग आणि इंटर क्लिनिंग करण्यासाठी बोलवलेलं आहे. ही मागं दिसत असलेली विंटो कार आता वॉशिंगला लावलेली आहे. वॉशिंग झाल्यानंतर ते रबिंग करण्यासाठी घेऊन जायचे आहे तिकडे. तर चला, तुम्हाला रबिंगची पण आणि इंटर क्लिनिंग झालेली आहे त्याची व्हिडिओ दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करणार मी. पण आत्ता या गाडीचे रबिंग करायचे, ती गाडी रबिंग करून घेऊ. हाय गाईज, तर आम्ही सांगवीमध्ये आलेलो आहोत विंटो गाडीची रबिंग आणि इंटर क्लिनिंग करण्यासाठी. तर गाडीची इंटर क्लिनिंग झालेली आहे, तरी गाडी वॉशिंगला लावलेली आणि आहे. आणि आता थोडंसं चाललं, काहीतरी खायला भेटते का बघायला. मध्ये आलेलो आहे. इकडे काय भेटते का बघ रे. चिप्स आणि भेळ घेतलेले आहे खाण्यासाठी. तर मंगेश शेठची चांगली झोप लागलेली आहे. मंगेश शेठ हा खुरखुर कर नाही, कुरकुरेचा पुडा.
तासाच्या कालावधीनंतर गाडी वॉशिंगला घेतलेली आहे. आणि बसून बसून कंटाळलेला आमचा तुषार पाहू शकता झोपलेला आहे. चला गाडी होईल तर होईल वॉशिंग. तर मी पण एक डुलकी मारून घेतो. वॉश करून झालेले आहे. गाडी आता पुसून डायरेक्ट थेट रबिंगला घेऊन जायचं आहे आपल्याला. ती गाडीचा विषय झालेला आहे. वॉश करून झालेले आहे 2 तासाच्या कालावधीनंतर. आता गाडी घेऊन रबिंग करण्यासाठी घेऊन चाललेलो आहे. तर चला तिथे गेलो ना आपण बघू कसं रबिंग करतो आम्ही, ते तुम्हाला दाखवतोच. चला गाडी घेऊन लोकेशनवर आलेलो आहे आणि आता रबिंगचे काम चालू करणार आहे. आणि मग चला उतरा सगळ्यांनी, घ्या रबिंग करून लवकर गाडी वॉश केलेली आहे. आता ह्याला रबिंग केलं जाणार आहे. चला रबिंग करू. आता काय करायला तू? तर मित्रांनो रबिंग करायला गाडी घेतलेली आहे. रबिंग करता होता आम्ही गाडीचे. गाडी झाल्यावर तुम्हाला आता लास्ट तुम्हाला दाखवतो, कारण मोबाईलची पण बॅटरी संपत आली आणि व्लॉग पण माझा होणार नाही. त्यामुळे पूर्ण तुम्हाला ही गाडी पूर्ण झाल्यावर गाडीची व्हिडिओ काढून तुम्हाला त्या व्लॉगमध्ये दाखवतो. So I won't hold back, and you should know that what's never gonna just have regrets. So I won't go back, oh little guy need to forget the time I गाडी रबिंग करून झालेली आहे, पण पावसाने जरा कांड केलेला आहे. त्यामुळे इथंच व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न झालाच आहे आणि संपलेला आहे व्हिडिओ. बाय बाय, टाटा, गुड नाईट.